माफ करचना केन्ना माफ करचना कितें हेणी स्वतः वहिनीचेर वाईट नजर घालो शे हे अवधूत कारण हे पण हांव ह्या घरात एकटीच रावना तुमका आज एक निर्णय घेवचोच पडटलो हो तुमगे फायदा का हांव जाय तुमका जिजू हेणी स्वतः वहिनीचेर वाईट नजर घायला हे कसली शिक्षा दिया तो हेज नंतर कोणाकच वाईट नजरेन पळोव जायना तू मेल रे माकड मग सांगतो पहिले असे वचून दोन पळून येत गेले तू माग शाळे पण सांगता तुझे जाम तुले का चमको लागली छान भैया भाई मग काही चुकणार बाई काही चुकणार हे बळया हे बिचारा असे सोड नका हे एक शिक्षा देऊ नका हा जिजू हेण मागेल बहिणीक वाईट नजरेन पळयलो हे गेल्या दोन्ही दोळ काड्या हय हे त्या दोरी दोळ काढूनच जाय ना जाल्यार फार ठेवून जावची ना बेटा किती झाले आज तू किती रडता आज म्हणणार मगेला चढवार आणि हाय पळवना आणि तुझी बरोबर लग्न करे मगेले चढू रट्टा सांग सांग किती झाले हे बरबाद करतो प्रयत्न केले बरबाद किती हे किती पळे का मागेले चढू किस्सा जे मगे चोर सांगता तसे तुका कर्षात पडतले बेटा बेटा हे कशी असल्या सांग मला डॅडी हे काय दोरी दोळ काढूनच जाय ना जाल्यार हावची बंद ना डॅडी हावची बंद ना हो तयार होता तुम्ही जे बी सांगतात ते हाव करतलो तसले घे सीन आणि गाणी घे बाया नाटू भैया नाटा हाँ तू पाय पडतो बाई पाय पडतो हम आई शपथ घेऊन सांगतो रे हम निरपराधी रे बाई हम निरपराधी हम गेला ऐकून माझं जीवन बर्बाद करणार रे बाई बर्बाद करणार नाटू बाई जय माझ्या पायात पाय ठेवून घालू पावलो अरे ह्या जगात कुठं वर आता तू जरा रे मागे दुश्मन किती भारत पडते ते का हात मार मार आता मार सगळं प्लॅनाप्रमाणे जाते तसा
हे कित पडयता लंकेश्री त्या प्रत्यक्षात म्हणजे ना हांव हे कित केलो हेमचेर विश्वास दवरून स्वता म्हज्या भावा दोळ्याक एसिड घालून ते कुट केलो देवा आतां हांव कित करूं रे देवा कित करूं प्रितेश अरे तू आज किती केलो काय ना अरे तू आज तुझ्या डोळ्यात एसिड घाल त्याका जीवानात कुट केलो अरे धिक्कार तुझ्या प्रितेश धिक्कार तुझ्या प्रितेश धिक्कार ना लंकेश्री तू इतली पातकी बायल आसा पण पुरुषा घरा घेऊन तो मावश भाव म्हणून सांगून त्याचे बरे अनैतिक संबंध होता ते आज हात पडयलो लंकेश्री तुका हांव असली शिक्षा दितात की ती शिक्षा ह्याची पहिली ह्या जगात खंयच्याच घावाक स्वता बायलेक दिलं उरना सुजू मगे भावा ह्या अभागी भाईक माफ कर रे माफ कर आई हाय तुका वचन दिलं मागीर भावाक हांव सांबाळटाल म्हण ना आई ना हाय आज मागीर हातीनच मागीर भावाक कुट केल गे आई कुट केलो देवा मागीर भाव खंय आसा खंयची परिस्थिती आसा देवा तूं म्हाका मेळोवन दी रे देवा तूं म्हाका मेळोवन दी सुजू मागीर भावा हांव येता तुका सोदूंक हांव येता सुजू